60 मसाले। आमच्याकडे मालवणी गरम मसाला, स्पेशल मच्छी मसाले, हळद, भाजका मसाला असे विविध प्रकारचे प्रसिद्ध मसाले मिळतील। तसेच सर्व प्रकारचे लोणचे देखील आमच्याजवळ मिळेल। प्रोपरायटर दिलीप शिरसाट, संपर्क 84 32 22 40 32। प्रोपरायटर अमेय शिरसाट, संपर्क 96 37 17 05 66। आमचा पत्ता कुडाळ बाजारपेठ। जिल्हा परिषद प्राथमिक शाळा तोंडवळी या शाळेला आवश्यक शिक्षक तातडीनं न मिळाल्यास मुलांना शाळेत न पाठविण्याचा निर्णय तोंडवळी तळाशील ग्रामस्थांनी घेतला होता। याबाबत शिक्षण विभागानं कळवूनही दखल न घेतल्यानं ग्रामस्थांनी शाळेत मुलं पाठवण्याचं बंद केले। जोपर्यंत मागणी केलेले शिक्षक शाळेत हजर होत नाहीत तोपर्यंत शाळेत मुले न पाठवण्याचा निर्णय घेतलाय। शाळेत मुलं पाठवण्याची विनंती करण्यास आलेल्या केंद्रप्रमुखांना आपली भूमिका सांगत ग्रामस्थ आपल्या निर्णयावर ठाम राहिले असून होणाऱ्या मुलांच्या शैक्षणिक नुकसानाला शिक्षण विभाग जबाबदार असल्याचं उपस्थित ग्रामस्थ पालकांनी सांगितले। शैक्षणिक वर्ष सर्व शाळांमध्ये सुरू झालं असताना तोंडवळी शाळा मात्र मुलं नसल्यानं सुनीसुनी झाली होती। तोंडवळी खालची या इयत्ता 7वी पर्यंत असलेल्या आणि पटसंख्या 25 असलेल्या प्राथमिक शाळेत सध्या 2च शिक्षक कार्यरत आहेत। यासाठी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष चोडणेकर यांच्या अध्यक्षतेखाली बैठक घेऊन एप्रिलमध्ये गट शिक्षण अधिकारी यांना निवेदन देऊन 15 दिवसात शिक्षक न मिळाल्यास आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला होता। गट शिक्षण अधिकारी यांचे लेखी अर्जाद्वारे लक्ष वेधूनही संबंधितांकडून अजूनपर्यंत कोणतीही कार्यवाही झाली नसल्यानं ग्रामस्थांनी शाळेत मुलं न पाठवण्याचा निर्णय घेतलाय। शाळेत मुलांना न पाठवण्यावर ग्रामस्थ ठाम आहेत। तोंडवळी खालची प्राथमिक शाळेत 25 मुलांची पटसंख्या असताना शिक्षण विभागाकडे वारंवार मागणी करूनही कायमस्वरूपी शिक्षक दिला जात नसल्यानं तोंडवळी तळाशील येथील ग्रामस्थांनी मुलांना शाळेत न पाठवण्याचा निर्णय घेत शाळेत मुलं पाठवणं शाळेच्या पहिल्याच दिवसापासून बंद केले। शनिवारी पालकांचं मत वळवण्यासाठी दाखल झालेल्या केंद्रप्रमुख प्रसाद चिंदरकर यांच्या विनंतीनंतरही ग्रामस्थांनी जोपर्यंत कायमस्वरूपी शिक्षक मिळत नाही तोपर्यंत शाळेत मुले न पाठवण्याच्या निर्णयावर ठाम राहिलेत। यावेळी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्ष जितेंद्र चोडणेकर, स्नेहा कांदळगावकर, स्मिता मालणकर, जान्हवी पराडकर, पल्लवी कोचरेकर, पुंडलिक मालणकर, गणपत शेलटकर, नंदकुमार कोचरेकर व अन्य ग्रामस्थ उपस्थित होते। ब्युरो न्यूज कोकणशाही। असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा। तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका।